श्रावण महिन्यात जर तुम्हाला भुर्जी खायची इच्छा असेल तर ही रेसिपी तुमच्यासाठी आहे। नमस्कार, ज्योती किचनमध्ये मी तुमच्या सगळ्याचं स्वागत करते। आज आपण पनीर भुर्जी कशी तयार करायची ती बघूया। आजची ही रेसिपी एकदम कमी साहित्यात तसेच पटकन होणारी आहे, तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा। भुर्जीसाठी लागणारे साहित्य बघू। 2 कढीपत्त्याची पानं घेतलेत, थोडीशी कोथिंबीर, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धना पावडर, 2 मिरच्या कापून घेतल्यात, एक छोटा टोमॅटो कापून घेतलाय, 1 चमचाभर तूप, चवीनुसार मीठ आणि 200 ग्रॅम पनीर आहे। पनीर हाताने बारीक करून घेतलंय। एक छोटा कांदा बारीक कट करून घेतलाय। गॅसवरती कढई ठेवून कढईमध्ये 1 चमचाभर तूप घालते। तुम्ही इथे तुपाऐवजी बटरचाही वापर करू शकता। तुपामध्ये कांदा घालून मिनिटभर परतून घेऊया। आपल्याला इथे कांदा जास्त भाजायचा नाहीये, कांद्याचा कलर चेंज होऊन द्यायचा नाही। कांदा थोडासा भाजून झाल्यानंतर अर्धा चमचे जिरे, हिरवी मिरची, कढीपत्ता घालून थोडंसं परतून घेऊया। इथे मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त केलं तरी चालेल। टोमॅटो परतून घेऊया। चवीनुसार मीठ घालू। टोमॅटो थोडा भाजल्यावर अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे, अर्धा चमचा धना पावडर। हे मसाले मस्तपैकी परतून घेऊया। मसाले तेलात भाजल्यामुळे भाजी खूप छान होणार आहे। थोडीशी कोथिंबीर घालू। अगदी थोडीशी हळद घेतली आहे। सगळे मसाले छानपैकी परतून झालेत। आता पनीर कढईमध्ये घालूया। तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींना शेअर करा। तर असे छान छान व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करा। आपण साधारण 4-5 मिनिटे भाजी परतून घेऊया।